येळकोट येळकोट जय मल्हार मल्हारी भक्तांनो आपणा सर्वांना जय मल्हार जर तुमच्या मनात एकही अशी इच्छा असेल जी इच्छा अजून पूर्ण झालेली नसेल जर संकटांचे काळे ढग तुमच्या वाटेवर उभे असतील जर शत्रू तुमच्या प्रगतीच्या आड येत असेल तर एकच मंत्र आहे जो हे सगळं पलभरामध्ये नाहीचं करू शकतो आणि तोच मंत्र आज मी तुम्हाला सांगणार आहे मल्हारी भक्तांनो हा मंत्र म्हणजे केवळ शब्द नाही ही खंडेरायाची थेट आज्ञा आहे जो रोज श्रद्धेने या मंत्राचा जप करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे मग ती संपत्तीची असो मान सन्मानाची असो की विजयाची असो अशक्य वाटणारी स्वप्न या मंत्राच्या जपामुळं पूर्ण होतात थांबलेली कामं मार्गस्थ होतात आणि मनातील भीती नाहीशी होते हा मंत्र म्हणजे जणू दैवी कवच आहे जो तुम्हाला प्रत्येक संकटातून वाचवतो आणि तुमच्या शत्रूंचा पूर्ण नाश करतो मल्हारी भक्तांनो खंडोबा फक्त युद्धातील विजेता नाहीत ते आहेत भक्ताच्या आयुष्याचे राखणदार तुम्ही हा मंत्र जपताच त्यांच्या दैवे तलवारीचे तेज तुमच्या भोवती एक अदृश्य कवच निर्माण करते ज्या ठिकाणी यश हवे असते त्या ठिकाणी यश मिळते ज्या ठिकाणी अडथळा असतो त्या ठिकाणी तो गळून पडतो आणि ज्या ठिकाणी भीती असते त्या ठिकाणी धैर्य उभं राहत हा मंत्र म्हणजे इच्छा पूर्ण होण्याचं गुप्त दार आहे ज्याची चावी केवळ खंडोबाच्या भक्ताकडे असते दिवसाची सुरुवात या मंत्राने करा आणि पहा कसं आयुष्य तुमच्या बाजूने वळतते तुम्हाला हवं असलेले यश पैसा ऐश्वर संपत्ती सर्व काही तुमच्या पावलापाशी येतं तुमचे शत्रू मागे सरकतात संकट दूर पळतात अडचणी समस्या तात्काळ सुटतात आणि तुम्ही प्रत्येक लढाईमध्ये विजयी होता हा आहे खंडोबा देवाचा आशीर्वाद जिथे भक्ताची कामना कधीहीच अपूर्ण राहत नाही मल्हारी भक्तांनो आता फक्त ऐकून थांबू नका आजपासूनच या मंत्राचा जप सुरू करा हा मंत्र जपताना स्वच्छ शांत जागेत बसायचे डोळे मिटून खंडोबाचे तेजस्वरूप मनात आणायचे मंत्र हळूवार स्पष्ट उच्चारायचा आहे रोज किमान एकशे आठ वेळा तरी या मंत्राचा जप करण्याचा प्रयत्न करा सकाळी करा अथवा संध्याकाळी करा पण नक्की करण्याचा प्रयत्न करा आणि जप सुरू करण्याआधी मनामध्ये ठाम संकल्प करा माझ्या सर्व इच्छा खंडोबा पूर्ण करणारच आहेत मग चला डोळे मिटा मन एकाग्र करा मन शांत करा आणि आपल्या हृदयाच्या गाभऱ्यातून या मंत्राचा जप सुरू करा खंडोबा तुमच्या प्रत्येक इच्छेला आशीर्वाद देतील तुमचं रक्षण करतील आणि तुम्हाला त्या उंचीवर नेतील ज्या ठिकाणी फक्त विजयी भक्तच पोहोचू शकतात तर मल्हारी भक्तांनो पुढील काही मिनिटे मिनटें या ही दिव्य अद्भुत आणि शक्तिशाली खंडोबादेवा मंत्राचा जप ओम खंडोबाय कामना सिद्धये नम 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 ओम खंडोबाय कामना सिद्धये नमः ॐ कामना सिद्धये नमः ॐ कामना सिद्धये नमः ॐ कामना सिद्धये नमः ॐ कण्डोबाय सिद्धये नमः ॐ कामना सिद्धये नमः ॐ खण्डोबाय कामनासिद्धये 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 नमः ॐ कण्डोबाय कामनासिद्धये नमः ॐ खण्डोबाय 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 कामनासिद्धये नमः ॐ कण्डोबाय कामनासिद्धये नमः ॐ खण्डोबाय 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 कामनासिद्धये नमः ॐ कण्डोबाय कामनासिद्धये नमः ॐ खण्डोबाय कामनासिद्धये <laughs> नमः ॐ खण्डोबाय कामनासिद्धये <laughs> नमः ॐ खण्डोबाय कामनासिद्धये <laughs> नमः ॐ खण्डोबाय कामनासिद्धये नमः ॐ खण्डोबाय कामनासिद्धये नमः ॐ कण्डोबाय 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 कामनासिद्धये नमः ॐ खण्डोबाय कामनासिद्धये नमः ॐ खण्डोबाय कामनासिद्धये नमः ॐ खण्डोबाय कामनासिद्धये नमः ॐ खण्डोबाय कामनासिद्धय नमः ॐ खण्डोबाय कामनासिद्धये नमः ॐ कण्डोबाय कामनासिद्धये नमः ॐ खण्डोबाय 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 कामनासिद्धये नमः ॐ कण्डोबाय कामनासिद्धये नमः ॐ खण्डोबाय कामनासिद्धये नमः ॐ खण्डोबाय कामनासिद्धये नमः